हाय फ्रेंड्स, बेस्ट रेसिपी या चॅनलमध्ये मी आज तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते। तर आज आपण पाहणार आहोत शेवयांची खीर। त्यासाठी आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे। त्याच्यामध्ये आपण 2 चमचे तूप घातलेले आहे। हे साजूक तूप आहे आणि ते आपण गरम करून घेणार आहोत। आणि एका साईडला मी पातेल्यामध्ये 2 वाट्या पाणी गरम करायला ठेवलेलं आहे। तर ह्या कढईमध्ये आपण आता शेवया घालणार आहोत। 2 वाटे मी ते शेवया घेतलेल्या आहेत, ते आपण यामध्ये घालून घेणार आहोत। आपले तूप तापतं आहे, गरम होतं आहे, तोपर्यंत थांबूयात। आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये शेवया घालून घेणार आहोत। तर शेवया ह्या मी 2 वाट्या घेतलेल्या आहेत। या शेवया आपण मस्त अशा खरपूस परतून घेणार आहोत। थोड्याशा लालसर आपण गोल्डन कलर म्हणू शकतो, असा कलर येऊपर्यंत आपण शेवया ह्या परतून घेणार आहोत। जेणेकरून काय होतं, अशा तुपामध्ये आपण ज्यावेळेस शेवया परततो त्यावेळेस त्या शेवयांना एक थोडासा क्रंचीनेस येतो आणि ह्या जे शेवया कच्च्या असतात त्यांचा कच्चेपणा पण निघून जातो। त्याच्यामुळे आपण शेवया इथे परतून घेणार आहोत। आता तुम्ही इथे पाहू शकता गोल्डन ब्राउन कलर आलेला आहे आपल्या शेवयांना। तर इतपत आपण शेवया परतून घेणार आहोत, जास्त देखील परतवायच्या नाही आहेत, जेणेकरून त्या काळ्या होतील आणि थोड्याशा कडवट टेस्ट लागेल मग त्यांची, किंवा जळालेली जी टेस्ट असते ती टेस्ट येते मग त्याला। एवढ्या गोल्डन कलर येऊपर्यंत, सोनेरी रंग येऊपर्यंत आपण यांना परतून घेणार आहोत। आता यामध्येच आपण गरम केलेलं पाणी घालणार आहोत। 2 वाट्या इथे मी शेवया घेतलेल्या होत्या, त्यामध्ये आता हे 2 पाणी आपण यामध्ये घालून घेणार आहोत। थोडं थोडं करून यात गरम पाणी घालायचं, म्हणजे जेणेकरून हे गरम पाणी आपण घातल्यानंतर टेम्परेचर मेंटेन राहतं शेवयांचं आणि शेवया जास्ती लूज पडत नाहीत, त्यांचे तुकडे तुकडे होत नाहीत। इतपत आपल्याला पाणी यामध्ये घालायचं आहे आणि छान उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे जेणेकरून त्याच्यामध्ये शेवया शिजून निघतील आपल्या। तर मी इथे पाहू शकता शेवया चांगल्या पद्धतीने शिजल्या आहेत आणि वरती आपल्या तुपाचा तवंग देखील आलेला आहे। यामध्ये मी 1.5 वाटी साखर घालून घेत आहे। जर तुम्हाला गोड जास्त प्रमाणात आवडत असेल तर तुम्ही साखर आणखी वाढवू शकता, आणि थोडंसं कमी गोड आवडत असेल तर तुम्ही साखर आपल्या चवीनुसार त्याच्यामध्ये ॲडजस्ट करू शकता। साखर आपण यामध्ये हलवून घेणार आहोत, म्हणजे ती व्यवस्थित विरघळेल त्यामध्ये। गरम पाणी आणि गरम शेवया यांमुळे साखर पटकन विरघळून जाते। एक उकळी आली की त्यामध्ये आपण बाकीचे जिन्नस घालून घेणार आहोत। यामध्ये आता आपण 2 ते 3 वाटी दूध घालून घेणार आहोत। इथे मी प्रथमतः 2च वाट्या दूध घातलेलं आहे। आता यामध्ये आपण सुकामेवा घालून घेणार आहोत। इथे मी खोबरं किसून घेतलेलं आहे, ते चारोळ्या आणि मनुके हे घालून घेणार आहे। तर सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही इथे ओलं खोबरं देखील वापरू शकता, जशी तुमची इच्छा। तुम्ही याच्यामध्ये खवा असतो आपला, तो खवा देखील थोडासा परतून याच्यामध्ये घालू शकता, जसे आपल्याला आवड आहे ड्रायफ्रूट्सची त्या पद्धतीने आपण याच्यामध्ये काजू, बदाम, मनुके यांची पूड करून देखील घालू शकतो। इथे मी काजू आणि बदाम माझ्याकडे अवेलेबल होते, तर मी त्यांची अशी ओबडधोबड खलबत्त्यामध्ये कुटून घेतले त्यांना, आणि ते याच्यामध्ये तर काजू, बदाम आणि मनुके हे घालून घेतलेले आहे आपण याच्यामध्ये। चारोळे, तर मी इथे गरम दुधामध्ये थोडेसे 2-3 4-5 केशरचे जे आपले पानं असतात, केशर जे आहे ते त्याच्यामध्ये भिजवून ठेवलेलं आहे तोपर्यंत। आणि इथे मी विलायची असते आपली, हिरवी विलायची, छोटी विलायची जी आपण म्हणतो, ती कुटून घेतलेली आहे खलबत्त्यामध्ये, आणि ती आपण यामध्ये घालणार आहोत। विलायची तुम्ही मिक्सरमधून बारीक दळून घेतलेली असेल तुमच्याकडे, ती घातली तरी देखील चालेल। काजू बदामची एकदम फाईन अशी पावडर करून जरी याच्यामध्ये तुम्ही घातली तरी देखील चालेल। तुम्ही इथे पाहू शकता आपली खीरला आता घट्टपणा आलेला आहे, त्याच्यामुळे अजून मी याच्यामध्ये दूध ॲड करते आहे। 1 ते 1.5 परत वाटी भरून मी 1 ते 1.5 वाटी भरून दूध टाकलेलं आहे, जेणेकरून थोडासा आपल्याला थिकनेस जसा हवा खीरचा तसा। आमच्याकडे थोडीशी घट्ट दाटसर अशी खीर खाल्ली जाते, त्यामुळे मी थोडीशी दाटसरच खीर बनवते।
जे केशर घालून दूध बनवून ठेवलेलं होतं ते आणि याच्यामध्ये घालणार आहोत. हे अगदी ऑप्शनल आहे, जर केशर अवेलेबल असेल तर तुम्ही यामध्ये घालू शकता. आपली खीर बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान, खूप अप्रतिम अशी खीर बनवून तयार होते. खीर आता आपण सर्व करूया. तुम्ही पाहू शकता इथे दाटसर अशी खीर तयार झालेली आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये आणखी दूधही ॲड करू शकता आणि थोडीशी पातळ अशी खीर बनवू शकता. तर आपली यम्मी टेस्टी स्वीट डिश तयार झालेली आहे. झटकीपट होते, अगदी 10 ते 15 मिनिटात आपली खीर बनवून तयार होते. तर खीर नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.